Hello, dear students. This is our Science and Technology Part 1, Standard 10 online class. And we are studying Chapter 3, Chemical Reactions and Equations. In this online class, we are going to study what is meant by corrosion. Okay, corrosion म्हणजे काय हे आपण आजच्या क्लासमध्ये शिकणार आहोत. Try this. Apparatus is given. Take 4 test tubes. Okay, 1, 2, 3, 4. 4 iron nails. Okay, इथे 4 iron nails त्या टेस्ट ट्यूबमध्ये घ्यायच्या आहेत. रबर कॉर्क. ओके, इथे दाखवलं आहे सेम तसाच रबर कॉर्क इट्सेट्रा. देन केमिकल्स, अनहायड्रस कॅल्शियम क्लोराईड, ऑइल, बॉइल्ड वॉटर इट्सेट्रा. ओके, तर हे केमिकल्स आहेत. नाउ प्रोसिजर. प्लेस 4 टेस्ट ट्यूब्स ऑन अ टेस्ट ट्यूब स्टँड. Take some boiled water in one test tube and put an oil layer on it. पहा काय करायला सांगितलेलं आहे. 4 टेस्ट ट्यूब्स घ्या. टेक सम बॉइल्ड वॉटर इन वन टेस्ट ट्यूब. ओके, अँड पुट अन ऑइल लेअर ऑन इट. ओके, बॉइल्ड वॉटर इथे फर्स्ट टेस्ट ट्यूबमध्ये घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती ऑइलचा लेअर ओके पुट केलेला आहे किंवा ऑइल ओतलेलं आहे वरून. ओके, म्हणजे मग ऑइलचा लेअर तयार झाला वॉटरवरती. देन लेट देअर बी ओनली एअर इन द थर्ड टेस्ट ट्यूब. पहा फर्स्टमध्ये काय केलं, 4 टेस्ट ट्यूब घ्यायच्या. पहिल्यामध्ये काय करायचं, बॉइल्ड वॉटर इन वन टेस्ट ट्यूब अँड पुट ऑइल लेअर ऑन इट. टेक सम सॉल्ट वॉटर इन द सेकंड टेस्ट ट्यूब. सेकंड टेस्ट ट्यूबमध्ये सॉल्ट वॉटर इथे लिहिलेलंच आहे. थर्डमध्ये काहीच नाही टाकायचं, म्हणजे फक्त आयर्न नेल आहे तसाच. आणि मग इथे रबर कॉर्क लावलेला नाही, म्हणजे एअर आहेच आहे तिथे. ओके, सो इन प्रेझेन्स ऑफ एअर इथे दाखवलेलंच आहे. आणि फोर्थ टेस्ट ट्यूबमध्ये एअर अँड अनहायड्रस कॅल्शियम क्लोराईड. ओके, तर अशा पद्धतीचं 4 टेस्ट ट्यूबची अरेंजमेंट केलेली आहे. प्लेस अ स्मॉल आयर्न नेल इन एव्हरी टेस्ट ट्यूब. ओके, प्रत्येक टेस्ट ट्यूबमध्ये इथे पाहाल तुम्ही की आयर्न नेल दाखवलेलाच आहे. क्लोज द 4 टेस्ट ट्यूब विथ अ रबर कॉर्क. आता ह्या 4 टेस्ट ट्यूब्स इथे रबर कॉर्कनी काय करायच्या आहेत, तर पॅक करायच्या आहेत. देन लेट ऑल द 4 टेस्ट ट्यूब्स रिमेन रिमेन अनअटेंडेड फॉर अ फ्यू डेज. काही दिवसापर्यंत त्या टेस्ट ट्यूबला अटेंड करायचं नाही, म्हणजे ते आहे तशाच ठेवायच्या. त्याच्यावरचं रबर कॉर्क रिमूव्ह करायचं नाही. ओके, मग आफ्टर फ्यू डेज यू कॅन सी, ऑब्झर्व ऑल द 4 टेस्ट ट्यूब्स आफ्टर अ फ्यू डेज. what did you find? Which test tubes had the nails as before? Both water and air are necessary for rusting. पण आता तुम्हाला विचारलेलं आहे की कोणत्या टेस्ट ट्यूबमध्ये काय म्हणजे बदल झालेला असेल, त्याच्यामधला जो नेल आहे आहे तसाच होता अगोदरसारखा की नंतर काही बदल झालेला आहे. तर इथे तुमच्या लक्षात येईल की रस्टिंग होण्यासाठी एखाद्या वस्तूवरती ऑक्सिजनचा लेअर म्हणजे आपण म्हणतो ऑक्सिडेशन होण्यासाठी काय व्हायला पाहिजे, बोथ वॉटर अँड एअर आर नेसेसरी. ओके, रस्टिंग होते म्हणजेच काय होतं आहे, तर ऑक्सिडेशन होतं आहे ना, त्या आयर्नचं ऑक्सिडेशन होतं आहे, आयर्न नेलचं. मग ऑक्सिडेशनसाठी काय गरजेचं असायला हवं, वॉटर आणि एअर. ओके, आर नेसेसरी फॉर रस्टिंग. रस्टिंग म्हणजे गंज चढणे. ओके, आणि कोणत्याही मेटल सरफेसवरती रस्टिंग होत असतं. कधी रस्टिंग होतं, तर तो सबस्टन्स मॉइश्चर आणि एअरच्या कॉन्टॅक्टमध्ये आल्यामुळे. ओके, मॉइश्चर म्हणजे वॉटर ड्रॉपलेट्स थोडक्यात एअरमध्ये असणारे. सो एअर अँड वॉटर आर नेसेसरी फॉर रस्टिंग. द रस्टिंग प्रोसेस टेक्स प्लेस रॅपिडली इन प्रेझेन्स ऑफ अ सॉल्ट. रस्टिंग प्रोसेस ही कोणाच्या प्रेझेन्समध्ये फास्ट होईल, रॅपिडली इन प्रेझेन्स ऑफ सॉल्ट. ओके, सॉल्टच्या प्रेझेन्समध्ये फास्ट होईल. हॅव यू सीन द इफेक्ट ऑफ रिडॉक्स रिॲक्शन इन युअर एव्हरीडे लाईफ? तुम्ही तुमच्या डे टू डे लाईफमध्ये रिडॉक्स रिॲक्शन पाहिली आहे का? द न्यू व्हेकल्स लुक शायनी, ऑन द कॉन्ट्ररी ओल्ड व्हेकल्स लुक डल. पहा, कोणतंही न्यू व्हेकल असेल तर त्याच्यावरती शाईन असते, चकाकी असते. पण तेच व्हेकल जर ओल्ड किंवा त्याच्या कंपॅरिझनमध्ये आपण जर ओल्ड व्हेकल घेतलं तर इट लुक्स डल. ओके, अ सर्टन टाईप ऑफ रेडिश कलर्ड सॉलिड लेअर कलेक्ट्स ऑन देअर मेटॅलिक सरफेस. ओके, म्हणजे जी ओल्ड व्हेकल असेल त्याच्या मेटल सरफेसवरती रेडिश कलरचा एक सॉलिड लेअर असा तयार होईल मेटॅलिक सरफेसवरती. दिस लेअर इज कॉल्ड रस्ट. आणि हाच लेअर म्हणजे काय, मेटॅलिक सरफेसवरती जो रेडिश कलरचा लेअर तयार होतो, दॅट रेडिश कलर
कलर्ड लेअर ऑन द मेटॅलिक सरफेस पहा, वुडन सरफेसवरती होतं का? हे नाही होत. ओके, म्हणजे दुसऱ्या कोणत्या सरफेसवरती हे होत नाही. फक्त रस्टिंग कुठे होतं? मेटॅलिक सरफेसवरती. मेटल कॅन बी रस्ट. ओके, मेटल हे रस्ट होऊ शकतं, वूड वगैरे नाही रस्ट होत. किंवा आपण बाकीचे ग्लास वगैरे असे एक्झाम्पल घेतले तर ते नाही रस्ट होत. ओके, इट्स केमिकल फॉर्म्युला पहा. आता रस्ट म्हणजे काय? रस्टिंग is the process in which oxidation of metal takes place, metallic surface takes place. Okay, and on that metallic surface there is development of reddish colored solid layer, and that is nothing but the rusting. Okay, rust. Okay, and what is the mean by rusting? आता हे तर आपण डेफिनिशन पाहिलेली आहे, पण रस्टिंग होते म्हणजे काय होतंय की त्या आयर्न मेटॅलिक सरफेसवरती हा जो ऑक्साईडचा लेअर आहे आणि त्याचा फॉर्म्युला काय आहे? रस्टचा फॉर्म्युला Fe2O3 इंटू XH2O, म्हणजे वॉटर मॉलिक्यूल हे एक्स टाइम्स असणार आहेत. ओके, देन द रस्ट ऑन आयर्न डज नॉट फॉर्म बाय अ सिम्पल रिॲक्शन ऑफ ऑक्सिजन विथ आयर्न आयर्न सरफेस. पण आता ही जी रस्ट आहे ना, म्हणजे आयर्न म्हणजे लोखंड, तर ही सिम्पल रिॲक्शन ऑक्सिजनची नाही आहे. आयर्न सरफेसवरची ऑक्सिजनची रिॲक्शन ही खूप सिम्पल नाही आहे. तर इथे काय होतं? द रस्ट इज फॉर्म्ड बाय अन इलेक्ट्रोकेमिकल रिॲक्शन. तर ही सिम्पल रिॲक्शन नसून ही कसली रिॲक्शन आहे? कोणत्या टाईपची रिॲक्शन आहे? इलेक्ट्रोकेमिकल रिॲक्शन. ओके, डिफरंट रिजन्स ऑन द सरफेस ऑफ आयर्न बिकम ॲनोड अँड कॅथोड. ओके, आयर्नचा जो सरफेस आहे त्याच्यावरती वेगवेगळ्या रिजनवरती ॲनोड आणि कॅथोड असे रिॲक्शन्स परफॉर्म होतात. नंबर 1, आयर्न इज ऑक्सिडाइज्ड टू फॉर्म Fe2+ इन द ॲनोड रिॲक्शन. पहिली गोष्ट काय होते ॲनोड रिॲक्शनमध्ये? Fe, तर Fe2+ + 2 इलेक्ट्रॉन्स. तर इथे आयर्न हे ऑक्सिडाइज होतं, म्हणजे ऑक्सिडेशन होतं. Fe2+ + 2 इलेक्ट्रॉन्स गेट लूज. ओके, इलेक्ट्रॉन्स लूज होतात, म्हणजे प्रोटॉन्सची ॲडिशन म्हणू थोडक्यात, पॉझिटिव्ह चार्जेसची. देन नंबर 2, O2 इज रिड्यूस्ड टू फॉर्म वॉटर इन द कॅथोड रिॲक्शन. ओके, कॅथोड रिॲक्शनमध्ये काय होतं? ॲनोड रिॲक्शनमध्ये इथे इलेक्ट्रॉन लूज झालेला आपण पाहिला. कॅथोड रिॲक्शनमध्ये काय होतं? इलेक्ट्रॉन गेन केला जातो. ओके, O2 इज रिड्यूस्ड टू फॉर्म वॉटर इन द कॅथोड रिजन. पण आता इथे ऑक्सिजन रिमूव्ह होतोय म्हणजे रिडक्शन होतंय आणि इलेक्ट्रॉन ॲडअप होतोय. ओके, तर इथे शो केलेला आहे O2 + 4H+, म्हणजे 4 हायड्रोजन आयन्स प्लस 4 इलेक्ट्रॉन्स, इट गिव्ज ट्वाइस H2O. ओके, सो कॅथोड रिॲक्शन अँड ॲनोड रिॲक्शन अशा दोन्ही पद्धतीच्या रिॲक्शन्स मेटल म्हणजेच आयर्न सरफेसवरती होतात. कधी होतात? तर रस्टिंगची प्रोसेस होत असताना. when Fe2+ ions migrate from the anode region, they react with water and further get oxidized to form Fe3+ ions. A reddish colored hydrated oxide is formed from Fe3+ ion. आता हा जो रेडिश कलर्ड हायड्रेटेड ऑक्साईड आहे तो फॉर्म्ड फ्रॉम Fe3+ आयन्स. ओके, इट इज कॉल्ड रस्ट, आणि यालाच आपण काय म्हणतो? रस्ट. ओके, Fe3+ आयन फॉर्म होणे म्हणजेच रस्ट तयार होणे. इट कलेक्ट्स ऑन द सरफेस, आणि अशा प्रकारे सरफेसवरती कलेक्ट होते. मग इथे रिॲक्शन शो केलेली आहे. ट्वाइस Fe3+ + 4H2O, इट गिव्स Fe2O3 इंटू H2O + 6 hydrogen. Due to various components of atmosphere, oxidation of metals takes place, consequently resulting in their damage. This is called corrosion. पण आता इथे करोजनची डिफिनिशन दिलेली आहे. ड्यू टू व्हेरियस कंपोनंट्स ऑफ ॲटमॉस्फिअर, म्हणजे एअर आहे, वॉटर आहे, मॉइश्चर आहे, असे व्हेरियस जे कंपोनंट्स आहेत म्हणजे ॲटमॉस्फिअरमध्ये, त्यामुळे काय होतं? ऑक्सिडेशन ऑफ मेटल्स टेक्स प्लेस. मेटल्सचं काय होतं? ऑक्सिडेशन होतं. कॉन्सिक्वेंटली रिझल्टिंग इन देअर डॅमेज. आणि मेटलचं ऑक्सिडेशन होतं म्हणजे काय होतं? की मेटलचा जो अपर लेअर आहे, सरफेसवरती जो लेअर आहे, तर तो रस्ट व्हायला लागतो, गंजायला लागतो. ओके, म्हणजे त्याची रिॲक्शन एअर, वॉटर किंवा मॉइश्चर यांच्याबरोबर झाल्यानंतर तो जो लेअर आहे तो हळूहळू डॅमेज व्हायला लागतो मेटल. ओके, दिस इज कॉल्ड ॲज कोरोजन. ओके, यालाच आपण कोरोजन असं म्हणतो. आयर्न रस्ट्स अँड अ रेडिश कलर्ड लेअर इज कलेक्टेड ऑन इट. आयर्न रस्ट होतो आणि त्याच्यावरती रेडिश कलरचा लेअर तयार होतो, फॉर्म होतो. दिस इज
करोजन ऑफ आयर्न आणि ह्या प्रकारचं करोजन कोणाचं होतं? आयर्नचं होतं. करोजन इज अ व्हेरी सीरियस प्रॉब्लेम. करोजन हा खूप सीरियस प्रॉब्लेम आहे. कारण मोठे-मोठे जे ब्रिज असतात त्यांच्यामध्ये मेटल्स यूज केलेले असतात किंवा म्हणजे खूप मोठ्या-मोठ्या ज्या इमारती, बिल्डिंग्स असतात त्यांचं कन्स्ट्रक्शन वर्कही करताना मेटलचा यूज म्हणजे मॅक्सिमम तिथे आयर्नचा यूज बऱ्याच प्रमाणावरती केला जातो. आणखी कॉपर वगैरे असं आहे. तर त्यांची रस्टिंग ही फक्त आयर्नची होते बरं का. आणि करोजन हे अनेक मेटलचं होतं. पण आयर्नची जी आयर्नचं काय होतं? रस्टिंग होते. आयर्नचं ऑक्सिडेशन होतं म्हणजे रस्टिंगची प्रोसेस आयर्नमध्ये होत असते. वी आर गोइंग टू स्टडी अबाउट इट इन द नेक्स्ट चॅप्टर. हे तुम्ही नंतरच्या चॅप्टर्समध्ये डिटेलमध्ये शिकणार आहात की करोजन डिफरंट म्हणजे काय म्हणूया असं मेटल्समध्ये कशा पद्धतीचं होतं आणि तो एक सीरियस प्रॉब्लेम कसा काय आहे. नाऊ हाऊ आर ब्लॅकंड. पहा आता इथे तुमच्या लक्षात आलं व्हॉट इज मिंट बाय रस्टिंग. ओके, व्हॉट इज मिंट बाय रस्ट. सो हिअर इट इज गिवन डेफिनेशन दिलेली आहे. अ सर्टन टाइप ऑफ रेडिश कलर्ड सॉलिड लेअर कलेक्ट्स ऑन मेटॅलिक सरफेस. दिस लेअर इज कॉल्ड ॲज रस्ट. त्याला आपण काय म्हणतो? रस्ट असं म्हणतो. तर ते तुम्ही डेफिनेशन लक्षात ठेवा. एक आयर्नचं रस्टिंग कसं होतं एक्झाम्पल लक्षात ठेवा. त्यानंतर आणखी इथे फॉर्म्युला रस्टचा फॉर्म्युला Fe2O3 × XH2O. ओके, डेफिनिशन, फॉर्म्युला and example of rusting of iron and what is meant by corrosion. ह्या डिफिनिशन्स तुम्हाला लर्न कराव्या लागतील. देन लास्ट पॉइंट इज रॅन्सिडिटी. इथे हाऊ आर द ब्लॅकंड सिल्वर युटेन्सिल्स अँड तर हे फाइंड आउट युअर सेल्फ. पहा आता पुढचा नेक्स्ट पॉईंट आहे रॅन्सिडिटी. रॅन्सिडिटी म्हणजे काय? वेन वी यूज ओल्ड लेफ्ट ओव्हर कुकिंग ऑइल फॉर मेकिंग फूड स्टफ इट इज फाउंड टू हॅव फाऊल ऑर्डर कॉल्ड रॅन्सिडिटी. पहा रॅन्सिडिटी म्हणजे काय? तर ऑइलचं ऑक्सिडेशन होणे. मग तेच इथे सांगितलेलं आहे. व्हेन वी यूज ओल्ड लेफ्ट ओव्हर कुकिंग ऑइल म्हणजे बऱ्याच काळापर्यंत टीनचे जे मोठे कॅन असतात ना तर त्याच्यामध्ये आपण ऑइल आणतो एकदम आणि खूप दिवसापर्यंत ते तसंच राहतं. म्हणजे त्याचा यूज हळूहळू होत असतो आणि बऱ्याच दिवसापर्यंत जर त्याच्यामध्ये जे खालच्या सरफेसला बॉटमला खूप दिवसापर्यंत जर असं कुकिंग ऑइल खूप जास्त दिवस तसंच राहिलं तर आणि ते आपण जर फूड स्टफ म्हणजे घरातले अन्नपदार्थ आपण खाण्याचे बनवले त्या तेलामध्ये तर काय होतं? इट इज फाउंड टू हॅव फाऊल ऑर्डर. त्याचा वास एक वेगळाच तिथे येतो की जो चांगला नाही म्हणजे फाऊल आहे, खराब असा वास येतो आणि यालाच आपण रॅन्सिडिटी म्हणतो. सो व्हॉट इज रॅन्सिडिटी? व्हेन वी यूज ओल्ड लेफ्ट ओव्हर कुकिंग ऑइल फॉर मेकिंग फूड स्टफ इट इज फाउंड टू हॅव फाऊल ऑर्डर. ओके, ऑर्डर म्हणजे त्याची जी चव आहे ती खूप खराब लागते. ओके, ऑर्डर म्हणजे वास आपण म्हणायचं. टेस्ट म्हणजे चव असते, ऑर्डर म्हणजे वास असतो. ओके, तर त्याचा टेस्ट पण ती चांगली येतच नाही आणि ऑर्डर पण त्याचा खराबच असतो. तर याला रॅन्सिडिटी म्हटलं जातं. इफ फूड इज कुक्ड इन सच ऑइल. ओके, आणि अशा ऑइलमध्ये जेव्हा फूड कुक केलं जातं इट्स टेस्ट ऑल्सो चेंजेस. ऑर्डर म्हणजे वास तर चेंज होईलच पण मग त्याचा टेस्ट पण म्हणजे चव पण खराब लागेल. वेन ऑइल ऑर घी इज लेफ्ट असाइड फॉर अ लाँग टाईम or fried food is left aside for a long time it undergoes air oxidation and becomes rancid. Okay, rancidity in the foodstuff cooked in oil or ghee is prevented by using antioxidants. मग ही जर रॅन्सिडिटी प्रिव्हेंट करायचं असेल फूडस्टफ्स रॅन्सिडिटीपासून प्रिव्हेंट करायचे असतील रॅन्सिड होऊ द्यायचे नसतील तर तिथे अँटीऑक्सिडंट्सचा यूज करायला हवा. द प्रोसेस ऑफ ऑक्सिडेशन रिॲक्शन ऑफ फूडस्टफ कॅन ऑल्सो बी स्लोड डाऊन बाय स्टोरिंग इट इन एअरटाईट कंटेनर. मग असे फूड मटेरियल्स आपण जर एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवू शकतो. ओके, आणि त्यांना अशा पद्धतीने स्टोअर करून त्यांना रॅन्सिड होण्यापासून प्रिव्हेंट केलं जाऊ शकतं. ओके, प्रिव्हेंशन कसं केलं जातं आता आपण पाहिलं. पुट देम इन टू एअरटाईट कंटेनर्स. ओके, ऑर वी कॅन यूज अँटीऑक्सिडंट्स. So this is about the rancidity. So students, in this way we have completed this chapter. Okay, आपण स्टडी केलेला आहे पूर्ण हा चॅप्टर. याच्यामध्ये तुम्हाला एक्सरसाइज दिसतीये. ही एक्सरसाइज तुम्ही काय करा तुमच्या नोटबुकमध्ये लिहा आणि मी लवकरच तुम्हाला एक 2-3 दिवसामध्ये
नोट्स तुम्हाला सेंड करते ग्रुपवरती. त्या नोट्स तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये लिहा आणि स्वतःहून नोट्स तयार करण्याचाही प्रयत्न करा. ओके. अँड राइट दिस एक्सरसाइज इन युअर नोटबुक. ओके. थँक यू स्टुडंट्स.